कोष्टी महाराज हे यूट्यूब चॅनल आजच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. शुद्ध सांप्रदायिक चाली, कीर्तन, प्रवचन, कथा, पारायण असे वारकरी संप्रदायाशी संबंधित व्हिडिओ पहा, आपणही पहा आणि इतरांनाही आग्रहपूर्वक सांगा. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण Oh,
अपराधी लेखा काय आणि का दंड वेद आणि
नवे झालो तरी तुझे भक्त नैसे नवे झालो परी तुझे भक्त नैसे दंभे झालो तरी तुझे भक्त नैसे दंभे झालो तरी तुझे भक्त वासयम दूत न पाहती वासयम दूत न पाहती वासयम दूत न पाहती बहात्तर खोडी परी देव मणी कंठी बहात्तर खोडी परी देव मन कंठी बहात्तर खोडी परी देव मणी कंठी बहात्तर खोडी परी देव मने कंठी तैसा मी जग जेठी मणे तुका तैसा मी जग जेठी मणे तुका तैसा मी जग जेठी मणे तुका बहात्तर खोडी परी देव मणी कंठी बहात्तर खोडी परी देव मने कंठी बहात्तर खोडी परी देव मणी कंठी बहात्तर खोडी परी देव मणी कंठी सामी जग जेठी मणे तुका तैसा मी जग जेठी मणे तुका तैसा मी जग जेठी मणे तुका तैसे दंभे झालो तरी तुझे भक्त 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 वासयम दूत न पाहती वासयम यम न पाहती वासयम यम न पाहती
प्रीती नाही राया वर्जिली ते कांता, प्रीती नाही राया वर्जिली ते कांता, परी तिची सत्ता जगावरी, तैसे दंभे झालो तरी तुझे भक्त वासय मदूत न पाहती। राजयाचा पुत्र अपराधी देखा तो काय आणि का दंडवेल, तैसे दंभे झालो तरी तुझे भक्त वासय मदूत न पाहती। 72 खोडी परी देवमणी कंठी, 72 खोडी परी देवमणी कंठी, तैसा मी जगजेठी म्हणे तुका, तैसे दंभे झालो तरी तुझे भक्त वासय मदूत न पाहती। विठ्ठल विठ्ठल नाही राया वर्जिली ते कांता, प्रीती नाही राया वर्जिली ते कांता, परी तिची सत्ता जगावरी, तैसे दंभे झालो तरी तुझे भक्त वासय मदूत न पाहती। संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकाराम महाराज यांचा हा एक प्रासादिक अभंग आहे। अभंग 4 चरणाचा असून देवाशी संवाद साधणारा अभंग आहे। आपल्या या इतिहास प्रसिद्ध गावामध्ये संत शिरोमणी सावंता महाराजांचं हे मंदिर आणि गेली 27 वर्ष या मंदिरामध्ये वारकरी संप्रदायाचा उत्सव होतो आहे। या मंदिराचं निर्माण होण्यापूर्वीपासून मी या ठिकाणी कीर्तन करतोय याची मला पूर्णतः जाणीव आहे। बऱ्याच वर्षांनी माझं येणं झालं, पण आल्यानंतर मला म्हसोबा नगरातील या सर्व ग्रामस्थांचं अभिनंदन करावं असं वाटतं, कारण त्यांनी या मंदिराचा प्रचंड मोठा विकास केला म्हणून त्यांचं अभिनंदन करावं तेवढं थोडं आहे। त्याचबरोबर वैकुंठवासी काका आणि वैकुंठवासी मामा यांचं स्मरण अंतकरणामध्ये तितकंच आहे। मागच्या पिढीनं आमच्याकरता हा भला थोला वारसा उभा करून ठेवला, त्यांचा स्मृतिगंध आपण या ठिकाणी व्यक्त केलेला आहे। वारकरी संप्रदायाच्या दृष्टीनं आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे, पण संत श्रेष्ठ नामदेव महाराजांचं आज पुण्यस्मरण आहे। त्यांच्या संजीवन समाधीचा हा उत्सव आहे। उदयिक संत शिरोमणी सावंता महाराजांचा पुण्यस्मरण सोहळा आहे। अशा दोन संतांचा या ठिकाणी पुण्यस्मरण सोहळा संपन्न होतो आहे। फार थोड्या लोकांना माहीत आहे की पंढरपूरला गेल्यानंतर पांडुरंगाची जी पहिली पायरी लागते तिला नामदेव पायरी म्हणतात, त्या ठिकाणी संत श्रेष्ठ नामदेवांची समाधी आहे, एवढंच माहिती आहे लोकांना। कारण आपण इतिहासही फार कधी अभ्यासलेला नाही, पण माझ्या प्रिय श्रोत्यांनो, वारकरी संप्रदायामध्ये काही घराणी झाली, घर वेगळं आणि घराणी वेगळी, शब्द जरी जवळचे वाटत असले तरी तसे ते नाहीत। अनेकदा अचूक शब्दापेक्षा पर्यायी शब्दांची योजना केली जाते आणि तिथे गोंधळ होतात। अचूक शब्द फार महत्त्वाचे असतात, घर वेगळं असतं, घराणी वेगळी असतात। खरं म्हणजे अनेकदा आनंद, सुख, समाधान, शांती हे शब्द समानार्थी वापरले जातात की जे नाहीत।
अगदी एका एका वाक्यामध्ये त्याची मी व्याख्या करून जातो म्हणजे आपल्याला कळेल. ज्या कुटुंबामध्ये प्रत्येक व्यक्तीला मतस्वातंत्र्य असतात त्याला घरं म्हणतात, आणि ज्या कुटुंबामध्ये सर्व सदस्य एका परंपरेनं बांधील असतात, त्यांच्यावर परंपरेची बांधिलकी असते, अशाला घराणी म्हणतात. असा फरक आहे. अशी जी वारकरी पंथात घराणी झाली त्यामध्ये संत श्रेष्ठ नामदेवरायचं एक घराणं आहे की ज्या घराण्यामध्ये एक वाक्यता दिसते, इकडे लक्ष द्या तिकडे लक्ष देऊ नका. थोडा शांत स्वभावाचा माणूस आहे, अशांत वातावरणात कीर्तन करू शकत नाही. माझ्या स्वभावाचा दोष असेल कदाचित, पण अशांत वातावरणात मी बोलू शकत नाही. आणि असाच गोंधळ होत राहिला तर मी कीर्तन केलंच पाहिजे असे कोणतेही निर्बंध माझ्यावर नाही आहेत. मी त्या क्षणाला थांबू शकतो. जो इथीचे गौरव नेणे तयासी ते भिंगुळवाणी, काही लोकांना त्याचं तारतम्यच नसतं. सर्वेंद्रियाचं कान करून ऐकलं पाहिजे हे लक्षात ठेवा. तुमच्याशी हा मला 120 मिनिटाचा संवाद साधण्यासाठी प्रचंड प्रवास करावा लागला आहे, याचं आत्मभान पाहिजे. आणि त्याहीपेक्षा तुम्ही तुमचा व्यापारधंदा उद्योगधंदा सोडून माझ्यासमोर जर 2 तास बसलाय तर उठताना तुमची झोळी रिकामी असता कामा नये, याचं सुद्धा आत्मभान पाहिजे. श्रोता काय न वागता काय दोन्ही रिकामे नाही आहेत. मी नेहमी कीर्तनात सांगत आलो आहे की कानानं कीर्तन ऐकणं हे काही नवल नाही आहे, तो तर त्याचा धर्म आहे. डोळ्यानं कीर्तन ऐकता आलं पाहिजे. याचा अर्थ काय? याचा अर्थ असा आहे की कीर्तन ऐकताना पापणीसुद्धा पडता कामा नाही, त्याचं नाव श्रवण आहे. नाही तर श्रोते बसल्या बसल्या त्या सतरंजीच्या दोऱ्याच काढत असतात. निम्म्या अर्ध्या सतरंजीच्या श्रोत्यांनीच फाडल्या, नाही तर ती पकवाजाची कणिक पडलेली असेल ती कणिक उचलायची, त्याचा उंदीर करायचा, तो उंदीर मोडायचा, त्याचा मोदक करायचा. असे वात्रट चाळे करत जर कीर्तन ऐकली तर आयुष्यभर जरी ऐकलं तरी परिवर्तन होणार नाही महाराजा. ऐकायचंय. आता ही कीर्तनकार मंडळी बसलीत भोवताली माझ्या. श्रवणं कीर्तनं विष्णुः, स्मरणं पादसेवनं, अर्चनं वंदनं दास्यं सख्यम आत्मनिवेदनं, ही नवविधा भक्ती आहे. आणि बारकाने ऐका, आत्मनिवेदन हा भक्तीचा कळस असेल तर श्रवण हा त्याचा पाया आहे, तो भक्कम असला पाहिजे. इयत्ताच बदलली नाही तर तो पुढे जाईल कसं? आत्मनिवेदनापर्यंत जायचं असेल तर आमचं श्रवण खूप पक्कं पाहिजे. 7 दिवसानं मृत्यू येणार आहे हे कळता क्षणी राजा परीक्षिती महाभागवत असणाऱ्या शुकदेवांसमोर बसला आणि जे श्रवण केलं, 7व्या दिवशी विमान आलं महाराजा. काय श्रवण असेल? 70-70 वर्ष कीर्तन ऐकून स्वप्नात भूतच येत असतील तर काय श्रवण असेल? खूप बारकाईने ऐकलं पाहिजे. कारण अभंग पण तेवढ्याच उंचीचा आहे. तसे सगळेच अभंग महत्त्वपूर्ण असतात, पण काही काही अभंग हे ठेवणीतले असल्यासारखे आहेत, लक्षात ठेवा. हे सगळे लोक आलेत म्हणून मी तो मुद्दाम निरूपणाला घेतला आहे. पण ऐकण्यासाठी सर्वांना सूचना आहे की आपण सर्वांनी आपले मोबाईल बंद करून ठेवा. आपल्या खिशामध्ये ते यंत्र असेल, असेल म्हणण्यापेक्षा 2-2 असतील, ती बंद करा. पण ते यंत्र चांगलं आहे पण माणसातून उठवत आहे. काहीसं चांगलं चिंतन चालू असताना एखाद्याचा मोबाईल खाणांतून साऱ्या चिंतनाचा नाश करतो. पूर्वी काय असायचं, कीर्तनाला ज्या बायका यायच्या का नाही,
ज्या मांडीवर बाळ रडायची, त्याचा विक्षेप व्हायचा कीर्तनात. सध्या ती पुरुषांच्या खिशात रडतात ही मोठीच अडचण आहे. ते आपली ही वाह्यात बाळ जरा वेळ शांत करा आणि खूप शांततेने ऐका, मलाही चांगलं सांगू द्या. काही माणसं अशी चातकासारखी बसली तर ऐकण्यासाठी त्यांना काहीतरी दिलं पाहिजे. संत श्रेष्ठ नामदेव महाराज एक वारकरी पंथातला अद्वितीय व्यक्तिमत्व, थोडं बारकाईनं आहे का म्हणून मी घराणी सांगत होतो. ज्यामध्ये वैचारिक एकवाक्यता किती असू शकते याचं उत्तम उदाहरण आहे. सांप्रत काळामध्ये कुटुंबातले सगळे सदस्य पारमार्थिक असतील अशी शक्यता कमी आहे. नीट ऐका मी काय बोलतो ते, असं मी काहीतरी वेळ काढूपणाचं बोलत नाही, त्याचं तुम्ही चिंतन करा. कुटुंबातले सगळे सदस्य आध्यात्मिक असणं ही आजच्या काळात अवघड गोष्ट आहे. म्हणजे आता मला विस्तार करायला पण वेळ नाही आहे, फक्त संक्षेपानं सांगतो. कुटुंबात 8-10 लोक असतील तर सगळेच्या सगळे पारमार्थिक असतीलच असं नाही. उलट पक्षी असं असतं, जर बायको धार्मिक असेल तर नवरा हिरण्यकश्यपू असं असतं का नाही? आणि कदाचित नवरा जर धार्मिक असेल, वारकरी असेल, म्हणजे नवरा वारकरी तर बायको 14 जानेवारी ही संक्रांतीचा दुसराच अवतार असते, ती त्याला परमार्थ करू देत नाही. मला अनेक प्रश्न पडले जीवन महाराज माझ्या आयुष्यात की अशा विसंगत जोड्या लावण्यात देवाला काय आनंद वाटत असेल. बरं ठीक आहे, जरा पुढं जातो. सगळेच कुटुंबातले सदस्य आध्यात्मिक असतील, असतील आहे कदाचित, नीट आहे का मी काय म्हणतो ते, आध्यात्मिक असतील नाही असं नाही, पण सगळ्यांचा देव एक नाही ही अडचण आहे असंही असू शकतं. म्हणजे वडील पंढरपूरला जात असेल तर आई तुळजापूरला, आध्यात्मिक आहे. म्हणजे वडील पंढरपूरला, आई तुळजापूरला, मुलगा शिर्डीला, मुलगी माउंट आबूला, विसंगती आहे का नाही? ती प्रजापिताकडे जाते. त्याचा परिणाम असा की त्यांचा देव एक असल्यामुळे उपासना एक नाही, ही अडचण आहे. पण संत श्रेष्ठ नामदेवरायचं घराणं असं होतं की त्या घराण्यामध्ये सगळेच्या सगळे सदस्य विठ्ठल भक्त होते, हे आश्चर्य. अम्माव्रत एकादशी देवकेशव तीर्थऋषी असं म्हटलंय ना त्यांच्या नारा महाराजांनी, एकच देव. मला हे सगळं विस्तार भयास्त वाढवायचं नाही, मला मुद्दा सांगायचा हा की संत श्रेष्ठ नामदेव राय यांच्या घरामध्ये जे 14 लोक होते आणि 15वी दासी जणी होती, आश्चर्य असं आहे की नामदेव राय समाधीला बसणारे म्हटल्यानंतर त्यांच्याबरोबर 13 लोकांनी संजीवन समाधी घेतली, ती जगातली पहिली आणि शेवटची समाधी असावी. ऐकताय ना? मी काय म्हणतो, देवाच्या बाबतीत एक मत असेल, एकादशीच्या बाबतीत एक मत असेल, समाधीच्या बाबतीत नामदेवराय समाधीला बसल्यानंतर त्यांच्याबरोबरचे 13 सदस्य त्या समाधीला बसले, संजीवन समाधीला, आणि 14वी दासी जणी. ही 14 जणांची संजीवन समाधी आहे नामदेवरायच्या पायरीजवळ, एकट्या नामदेवरायची नाही. अशी 14 लोकांचं एका दिवशी पुण्यस्मरण असणं ही सामान्य गोष्ट आहे? अशी पुण्यतिथी होणार नाही एखाद्या अपघाताशिवाय. एखादी बस उलटी पालटी झाली आणि सगळे कुटुंबीय मेले तरच पुण्यतिथी होईल, स्वेच्छेनं नाही. स्वेच्छेनं संजीवन समाधी घेणारं संपूर्ण घराणं किती मोठं असेल,
त्यांची एक सून बाळणपणासाठी गेली होती कल्याणला, तेवढीच वाचली. आणि तिच्या पुढीचे नररत्न जन्माला आलं तेव्हापासून नामदेवाचं वंश आजही तयात आहे. सगळ्यांनी समाधी घेतली. वैचारिक एका वाक्यतेचं हे सर्वोत्तम उदाहरण असावं. असे हे जे संत आहेत त्यांचं संस्मरण करत असताना हा जो अभंग माझ्या समोर आला आहे त्याचं काही साक्षेपी तत्व चिंतन करणार आहे, माझ्याकडे लक्ष द्या. आणि खूप बारकाईनं ऐका. अभंग खूप उंचीचा आहे. माझ्यावर ज्यांनी कीर्तन परंपरेचे सर्वांग सुंदर संस्कार केले ते होते वारकरी संप्रदायभूषण सदानंद महाराज आळंदीकर. खूप चांगलं सांगत होते. ते म्हणायचे वारकरी संतांनी उपदेश केला तो हिमालयाच्या एव्हरेस्ट शिखराहून केला. हिमालयातलं उत्तुंग शिखर आहे. फार थोड्या लोकांनी पादाक्रांत केलं आहे, सगळे नाही जाऊ शकले. अनेकांची मोहीम नाही फत्ते होऊ शकली. एवढ्या मोठ्या उंचीवरनं त्यांनी उपदेश केला आणि आपण मात्र खंडाळ्याच्या दरीतून ऐकतोय. इथं घोटाळा झाला आहे खूप मोठा. त्या उंची नाही ऐकणं खूप मोठी गोष्ट आहे. तुकाराम महाराजांचा अभंग हा देवाशी संवाद आहे. त्याला कारणही तसंच आहे. त्याचं कारण आहे, मी जे सांगतो ते नीट ऐका. की संतांची जी लक्षणं आहेत मी ते विस्तार बाहेस्तर तेही वाढवत नाही. वारकरी संप्रदाय हा असा एकमेव संप्रदाय की त्यांनी संतत्वाच्या व्याख्या फार अणकुचीदार केलेल्या आहेत. वारकरी संतांचं संतत्व, वारकरी पंथाचं संतत्व असं बाह्यांगावर अवलंबून नसून ते लाक्षणिक आहे, लक्षणांवर आहे. आणि जर आपण वाचलं तर 12व्या अध्यायामध्ये भगवंतांनी स्वतःच्या मुखातून अद्वेष्टा सर्व भूतानां मैत्रह करण एवच इथपासून शेवटच्या श्लोकापर्यंत त्याचं वर्णन केलं आहे. ते मुळात बघू शकताय आपण. पण त्याच्यामध्ये एक आणखीन लक्षण प्रामुख्यानं मांडलं पाहिजे की संतांचं जीवन हे अनाकलनीय असतं हे लक्षात ठेवा. जे कळत नाही, मी तर अनेकदा कीर्तनात सांगत आलो आहे, संत कळणं खूप लांबची गोष्ट आहे. ऐकतंय ना, शेजारी बसलेला माणूस कळत नाही तर संत कधी कळणार आहे? संत कळणं फार अवघड गोष्ट आहे. गुरुजींचा संदर्भ सांगतो की माणसं अशी आहेत की वेडा साधू सारखाच दिसतो, पण वेडा तो वेडा, साधू तो साधू. पण गडबड अशी आहे की माणसं वेड्याला साधू म्हणतात आणि साधूला वेडा म्हणतात, अशी गडबड आहे खूप मोठी. तुकाराम महाराजांच्या बाबतीत असं झालं नाही, सगळ्या संतांच्या बाबतीत झालंय. जवळपास उपेक्षा चाली जीवनात, ते सावंता महाराज असो नाही तर नामदेव असो. नाही तर एरवी नामदेवाला म्हणायची काय गरज होती? गण आणि गोत्र ज सर्व हसतात गण आणि गोत्र ज सर्व हसतात कशा करता. सुंभाचा करदोटा रक्त्याची लंगोटी नामा वाळवंटी कीर्तन करी त्यांच्या या कृतीवर लोक हसत होते. आज 700 वर्षानंतर आपण पुण्यतिथी साजरी करतोय पण प्रत्यक्षात हयात असताना लोक हसतच होते ना. काय म्हणत होते? गेले याच मनुष्य आगे मनुष्य गेले साठी लाज गेले आजे मनुष्य संत चरणी चरणी चार
संत चरणे चरज संत चरणे विस्तार सुद्धा करू नये. श्रोत्याची उंची इतकी मोठी असली पाहिजे की संक्षेपानं सांगितलं तरी त्याला ते कळालं पाहिजे. त्याची कारणं पण आता साहित्याच्या भाषेत मी तर मांडत बसत नाही. एखाद्या विषयाचा विस्तार करणं सोपं असतं, पण विस्तारिताचा संकोच करणं फार अवघड असतं. एका वाक्यात सांगतो की साधू संतांचं जगणं वा वागणं हे जगरहाटी सारखं नसल्यामुळे ते लोकांना वेगळं वाटतं. आणि म्हणून तुकाराम महाराजांना काही लोकांनी दूषणं द्यायला सुरुवात केली. या अभंगाची पार्श्वभूमी अशी आहे की हा दांभिक आहे अशी चर्चा सुरू झाली, दंभ करतो. वास्तविक तुकाराम महाराज म्हणाले, मी काही दांभिक नाही आहे. देवाशी बोलले, देवा अरे लोक मला दांभिक म्हणायला लागलेत. पण तसा नाही आहे. समाज मन असं विचित्र आहे, तुम्हाला सांगतो, इतकं विचित्र आहे, नको सांगायला, जाऊ दे. या वेळेला फार अडचणी येतात, नाही सांगत, पुढे जातो. बरं सांगतोच, चला. मलाही थोडी ती पुन्हा खसमस राहील की सांगायचं राहून गेलं, पण एका उंचीनं ऐकलं तर कळेल तुम्हाला. लोकांना वाईट चटकन कळतं पेक्षा खोटं लवकर पचनी पडतं जेवढं खरं पटत नाही. दोन उदाहरणं देतो, म्हणजे माझ्याकडे बघा, म्हणजे माझ्या देहबोलीतून कळेल तुम्हाला. परवा माझे मित्र हरिभक्तीपरायण उमेश महाराज दशरथ यांचा वाढदिवस होता, त्यांना मी फोन केला. त्यांनी गुरुजींचाच दृष्टांत मला सांगितला. ते मला म्हणले की गुरुजी असं म्हणायचे की कीर्तन हा एक अभिनय आहे, म्हणजे वक्त्याला अभिनय असला पाहिजे, पण तो अभिनय हा अभिनय असला पाहिजे. माकड चेष्टा असता का म्हणे. त्या देहबोलीतून काही गोष्टी काढल्या पाहिजेत. जे माझे सन्मित्र आज या ठिकाणी उपस्थित आहेत, वारकरी संप्रदायाचं एक भूषण असे एकनाथ महाराज गोष्टी आज आले, याचा मला पण खूप मोठा आनंद आहे. त्यांचं येणं हे या उत्सवाच्या दृष्टीनं खूप मोठी गोष्ट आहे. मी आत्ताच सांगितलं की माणसं कळत नाही तर साधू कधी कळणार आहे. 40 वर्ष आमची दोघांची अबाधित मैत्री आहे. 40 वर्ष एकत्र दोघांनी मधुकरी खाल्ली. ते पखवाज वाजवणं हा त्यांचा खूप मोठा हातखंड आहे. म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रातल्या 30 जिल्ह्यात असा एकही जिल्हा नसेल की ज्या जिल्ह्यामध्ये कोष्टी महाराजांचा शिष्य नाही. एवढं काम त्यांनी केलं आहे, हे कौतुक केलं. एकही असा जिल्हा नाही की जिल्ह्यात त्यांचा विद्यार्थी नाही. कुठल्याही जिल्ह्यात जाऊ दे, कीर्तन संपल्यावर एखादा मुलगा चांगला वाजवत असतो, त्याला जवळ घेऊन विचारलं कोणाकडे शिकला, तो कोष्टी महाराजांचं नाव सांगेल. पण ते कीर्तन पखवाज वाजवतात म्हणून मला ते भावले हा एक भाग वेगळा आहे, पण त्यांची ती कला आहे. पण मला ते भावले ते वेगळ्या कारणासाठी, म्हणजे पखवाज वाजवतात, पखवाजात त्यांचं नैपुण्य आहे, खूप विद्यार्थी तयार केले. पण मला जे भावले ते एका कारणासाठी की त्यांनी 3.5 वर्ष व्रतस्थ राहून संपूर्ण ज्ञानेश्वरी पाठ केली, हा त्यांचा एक वेगळा पैलू आहे जीवनचरित्र. सोपी गोष्ट नाही, हे वाटतं तेवढं सोपं नाही. सांगू म्हणता, काल भाजी काय खाल्ली हे आठवत नाही तर ज्ञानेश्वरी कधी लक्षात राहावी. हे संपूर्ण ज्ञानेश्वरी कंठस्थ केली या महापुरुषांनी. मला खूप आनंद आहे की माझं मैत्र इतक्या उंचीचं असावं. तेव्हा सांगत होतो तुम्हाला की खोटं लवकर पचतं लोकांना. माझ्या देहबोलीकडे बघा म्हटलं आणि मग सांगत होतो मी तुम्हाला. एखादा माणूस जर सांगायला लागला ना, ते अमुक एक महाराज आहेत बघा, पांडुरंगाचा साक्षात्कार झाला हो,
आयुष्यभर पंढरीची वारी केली आणि त्यांना पांडुरंगाचा साक्षात्कार झाला. चांगलं आहे का नाही मत? गोष्ट चांगली आहे का नाही? पण ऐकणार असं कधी शक्य आहे काय? असं कुठं देव भेटतो काय? उलट पक्ष असं जर सांगितलं की ते एक अमुक महाराजांनी त्याने सप्तातले पैसे खाल्ले बरं का, हा बुवा तसलाच आहे तो. काय माणसाची जी काही मानसिकता अशी बेकार झाली आहे तुम्हाला सांगतो की सडक्या डोक्याचे लोक झाले तुम्हाला चांगलं नाही पटत. जेवढं वाईट असेल तेवढं लवकर पचणे पडतं हे लक्षात घ्या. तुकाराम महाराजांच्या बाबतीमध्ये असं झालं की ह्या दंभिक आहे, लोकांना ते पटलं की दंभच आहे. त्याचा अर्थ असा होता की ते ज्या अवस्थेला गेले होते ती अवस्था समाजाला कळत नव्हती ही अडचण. नाही तर तुकाराम महाराजांनी स्वतः देवाशी संवाद करताना सांगितलं, थुंकोनिया माना दंभे करी तो गडबड करणार आहे बरं का. खूप बारीक वाचलं पाहिजे. संत चरण सुद्धा अभ्यासताना काही काही कीर्तनकार अर्धी चरण देत आहेत आणि घोटाळे करत आहेत. अर्धवटच म्हटले पाहिजे, दुसरं काय म्हणा. हे चरण फार गड. आता असं जर म्हटलं थुंको नियामान दंभे करू तो कीर्तन, तर दंभे करू तो कीर्तन असा त्याचा अर्थ होईल. वास्तविक शब्द असा आहे की थुंको निया मान दंभ. मान आणि दंभावर मी कधीच थुंकलोय आणि मानदंभावर थुंकून मी कीर्तन करतोय असं त्याचा अर्थ आहे. अर्ध म्हटल्यावर काय घोटाळा होतो ऐकायचं आहे का? आत्ताशी मनासारखे बसलाय ना ऐकताय. अर्ध म्हटल्यावर काय गडबड आहे ऐकायची तुम्हाला? हे सगळे माझे सहकारी मित्र टाळकरी सांगतो. हरिपाठ रोज म्हणतोय ना, हरिपाठात एक चरण आहे, अर्ध म्हटलं तो गोंधळ होईल. हरि उच्चारणी अनंत पापराशी, बरं वाटतंय. हरि उच्चारणी अनंत पापराशी, जे हरीचा उच्चार केला असता अनंत पापराशी होत. अर्ध म्हणण्याचा गोंधळ. जातील लय शिक्षण मात्र, असे चरण आहेत की ती व्यवस्थित नाही अभ्यासली तर वाच्यार्थानं त्याचे अर्थ वेगळे निघू शकतात. महाराज काय अवस्थेला होते कदाच एखादा दृष्टांत सांगतो मी. म्हणजे आता होऊ घातलेला दृष्टांत हा काल्पनिक आहे, काळेला काल्पनिकही दृष्टांत येतात. ते कदाचित पांगारकरांच्या चरित्रात नाही सापडायचे तुम्हाला. खूप चांगला दृष्टांत आहे म्हणजे कळेल महाराज काय अवस्थेला होते. त्यांच्यात आणि आपल्यात काय फरक आहे हे कळेल. महाराज कीर्तनाला अंगरखा घालायचे, ते बाराबंदी असायची अशी, ते तो अंगरखा घालायचे. ते तो फाटला एक दिवस. एक महाराजांच्या कीर्तनाला दस्तूर खुद छत्रपती येत होते, एक सावकार पण येत होते. त्या सावकारांनी बघितलं की त्यांचा अंगरखा फाटलाय. इकडं लक्ष द्या, फाटलंय म्हटल्यानंतर त्या सावकाराला असं वाटलं की महाराजांना नवीन द्यावा. पण महाराजांना त्यांच्याकडनं त्या अंगरखा घेतला, त्याचं माप घेतलं, शिंप्याकडे गेला, उंचीचं कापड घेतलं. सावकारच होता, रेशमाचं कापड घेतलं, त्या रेशमाचा अंगरखा केला. नाही तर कुणी शिंपी असेल तर त्याला कळेल मी काय बोलतोय. रेशीम जे असतं ते तलम असतं, तलम असल्यामुळे पारदर्शक असतं.
त्याच्यातनं अंग प्रदर्शन होऊ नये म्हणून त्याच्यामध्ये आतमध्ये अस्तर लावलं जातं. तलम कपडे असतात त्याला अस्तर असतं. ते अस्तर जे असतं ना, जुन्या लोकांना कळेल मी शब्द आत्ता वापरल्यावर, हां, जे वयस्कर असतील त्यांना कळेल. ते जे अस्तर असतं ते हारकचं असतं. हारक शब्द आता नवीन पिढीला माहिती पण नाही. पूर्वी हारक होतं, हारक जे मांजर पाठ 10 रुपये मीटर, म्हणजे ते खरखरीत असायचं असं, म्हणजे वर ते रेशमी कापड आणि आतमध्ये ते हारकचं अस्तर असायचं. तसं अंगरखा शिवून तयार झाला आणि त्या माणसाने आणून महाराजांना दिला. महाराजांना म्हणले घालून या कीर्तनाला. महाराजांना ठीक आहे, आता मी दिलेला अंगरखा घालून येणार महाराज म्हणून तो सावकार पुढं येऊन बसला. आपला अंगरखाच घालणार आहेत आणि भजन सुरू झालं आणि महाराज आले कीर्तनाला. त्या सावकारांनी डोक्यावर हात मारून घेतला आणि महाराज अंगरखा उलटाच घालून आले, म्हणजे मांजरपट असं बाहेर. आता कीर्तन संपेपर्यंत काय पर्याय आहे? तो बसून राहिला. सगळे लोक आले, दर्शन केलं, कीर्तन संपल्यानंतर हा सावकार गेला नमस्कारला. नमस्कार केला म्हणले महाराज परत शब्द तसा वापरतो, आपल्या परिसरात तो चालू आहे, तुम्ही अंगरखा उलटा घातला. तर महाराजांनी शब्द काय वापरला? उलटा नाही, सुईचाच घातला आहे. बरोबर घातला आहे. आपण तसं नाही म्हटले, रेशीम बाहेर दिसलं पाहिजे, तुम्ही रेशीम आत घालतं, बाहेर मांजरपाट आहे. ते महाराज असून म्हणले, अहो तसा उलटा असेल हा खरा बरोबर आहे. म्हणजे कसा? अहो रेशीम मुलायम आहे, ते अंगाला लावलं पाहिजे का जगाला दाखवलं पाहिजे? अंगाला लागलं पाहिजे, बाहेरनं दिसलं पाहिजे. आपण काय करतो? आपण घालताना रेशीम दाखवतो, आत अंगाची कातडी निघाली तरी मांजरपाटच असते. मला विस्तार करायचा नाही त्याचा, वाक्यात सांगायचं झालं इतकं. संत आतून रेशमासारखे असतात, बाहेर मांजरपाटासारखे दिसतात. आपण बाहेर रेशमासारखे दिसतो, आत मांजरपाट असतं, एवढा फरक आहे. कळणं तरी गोष्ट, ते कळणं अवघड आहे गोष्ट. ते तुकाराम महाराज कधी कळणार आहेत? तर तुकाराम महाराज देवाशी बोलले, लोक म्हणू दे देवा, पण मी कसा आहे ते तुला माहिती आहे. तैसे दंबे झालो तरी तुझे भाई, तैसे दंबे झालो तरी तुझे भाई, तैसे दंबे झालो तरी तुझे भाई, तैसे दंबे झालो तरी तुझे भाई. वासयम साहित्य प्रकार आहे. त्या अभंगामध्ये सगळ्यात वैशिष्ट्य काय असतं ते लक्षात ठेवा. अभ्यासकांसाठी बोलतो की त्यातलं ध्रुपद असतं, त्या ध्रुपदामध्ये सिद्धांत असतो आणि बाकीचे 3 चरणही दृष्टांत वापरले असतात तो सिद्धांत कळण्यासाठी. तसा हा अभंग आहे. कसे होते महाराज? अनेक जण दृष्टांत सांगतात. सांगतो, इकडे लक्ष द्या. एकदा काय झालं, तुकाराम महाराजांची धर्मपत्नी संत जिजाबाई त्यांना निरोप आला की त्यांचा भाऊ येणार आहे. त्या सगळ्या माता भगिनी बसल्यात ना, यांना अनुलक्षण बोलतो. हे कोण स्त्री स्वभाव आहे, कोणत्याही बाईला माहेरचं कुत्रं जरी येणार आहे असं कळलं तरी आनंद होतो.
वाक्य अर्धय अजून पूर्ण झालेलं नाही. कोणत्याही बाईला माहेरचं कुत्रं जरी येणार असेल तरी बरं वाटतं, आणि सासरच्या कुत्र्याचंही बरं वाटत नाही. आता वाक्य पूर्ण आहे. मला क्षमा करा बरं का, मी स्वभाव सांगितले फक्त. जिजाबाईचा भाऊ येणार म्हणलं तिला किती आनंद झाला. तिने त्या आनंदामध्ये पहाटे 4 वाजून स्वयंपाकाला सुरुवात केली, स्वयंपाक करायला सुरुवात केली. तुकाराम महाराजांची आणि कौरकली, महाराज निघाले भंडारा डोंगरा. त्यावेळेला त्या जिजाबाईने त्यांना थांबा जरा, आज काय मी डबा घेऊन येणार नाही भंडाऱ्यावर, स्वयंपाक होत आला आहे जेवा मग जा. तर त्याने विचारलं आज काय येणार नाही, माझा भाऊ येणार आहे जेवायला आणि आज मला काही वेळ नाही आहे, तुम्ही तुमचं जेवून जा. महाराज म्हणले काय अडचण आहे, मी जेवतो आणि मी माझं जातो भंडाऱ्यावर. जिजाबाईंनी पाटपाणी केलं, महाराज जेवायला बसले. जिजाबाईंनी सगळे पदार्थ वाढले, महाराज अत्यानंदानं जेवले. जेवण झाल्यानंतर महाराजांनी मुंडासं बांधलं, महाराज भंडाऱ्यावर गेले. तासा दोन तासांनी बाईंचा भाऊ आला, जणू काही परब्रह्म आलं. जिजाबाईने आनंदानं पाटपाणी केलं, ताट वाढलं. पहिला घास घेतला त्यांच्या भावानी, तोंड वेडं वाकडं केलं, आमटीचा फुरका मारला, भजी खाऊन बघितली, भाजी खाऊन बघितली, तो तोंड उतरतच गेलं. तिच्या चेहऱ्यावरचे भाव बघत जिजाबाईने विचारलं काय रे झालं दादा. ते म्हणले हा स्वयंपाक तू केलायस. म्हणले मीच केलाय. एकाही पदार्थात मीठ नाही. दंभ कसा असतं ते नीट ठेवा. मी दंभ सांगतोय कसा असतं दंभ. दृष्टांतामध्ये थोडंसं एक व्याख्या टाकून पुढे जातो नाही तर कळणार नाही. दंभ म्हणजे नेमकं काय इकडे लक्ष द्या. बरं नंतर सांगतो, चला दृष्टांत तर पूर्ण करतो परत गोंधळ होईल. तिने काय केलं, मीठ नाही, मीठ नाही म्हणले. तू बघ स्वतः. तिने थोडा भात खाऊन बघितला, आमटीचा फुरका मारला. खरंच की नाही? या पश्चाताप झाला की आपण असा स्वयंपाक केला. ती भावाला म्हणेल दादा मीठ वाढते, दुरुस्त करून जेव. वरणात मीठ घाल, भाजीत टाक, भजत नाही मिसळता येणार पण ज्याच्या ज्याच्यात येईल तेवढं खाऊन खा. तू पोटभर जेव, हां तू पोटभर जेव. मी बघते संध्याकाळी त्यांच्याकडं, जे नूर बदलला तिचा लगेच, त्यांच्याकडं बघते. कारण आता जेवून गेले ना ते. जिजाबाईचा भाऊ महाराज पोटभर जेवले याचं जिजाबाईला कौतुक नव्हतं, माझा भाऊ जेवला ना हे दुःख होतं. जेवण खाण झालं, तो बाबा तिच्या गावाला गेला. संध्याकाळी तुकाराम महाराज भंडाऱ्यावरून आले. इकडे लक्ष द्या. मुंडासं खुंटीला ठेवलं, विणा ठेवला, शांत बसले. जिजाबाई लगबगीने आल्यान जवळपास तो पाण्याचा तांब्या महाराजांच्या पुढे आपटला. तुम्ही ऐकू नका, तुम्हाला सांगतो. बायका आपला क्रोध कृतीतून व्यक्त करतात हे कायम लक्षात ठेवा. तांब्या जवळपास आपटला. महाराज म्हणले काहीतरी गडबड झाली आहे, यार्थी तांब्या आपटलाय. विचारलं का हो तांब्या आपटला. मग जिजाबाईने त्यांना विचारलं सकाळी जेवलात ना? अल्बत जेवलो, पोटभर जेवलो. कसा झाला होता स्वयंपाक? कारण महाराजांनी त्याच्याकडे बघितलं आणि सांगितलं तुझं माझं लग्न झाल्यापासून असला स्वयंपाक तू कधीच केला नव्हतास. जिजाबाई खेकसले, म्हणले मी तेच म्हणते आयुष्यात असा स्वयंपाक झाला नाही. काय झालं? मी पोटभर जेवलो. एका सुद्धा पदार्थात मीठ नव्हतं. एखादा माणूस सांगतो का नाही मीठ नाही? मी दुरुस्त केला असता, माझा भाऊ जेवला नाही तुमच्या या गुणापाई. सांगावं का नाही कसं झालं ते? न सांगता तुम्ही भंडाऱ्यावर गेला निघून. मला सांगितलं असतं तर किती बरं झालं असतं. महाराज तेव्हा भानावर आले की काय गोंधळ झाला आहे हो त्यांना कळला. तोपर्यंत त्यांना माहीतच नव्हतं काय होतं ते. मी काय सांगतो ते ऐका. गळा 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 तुकाराम महाराजांच्या डोळ्यातून अश्रू आले. आपल्या बायकोकडे म्हणून म्हणले आवले तू हाताने स्वयंपाक केला म्हणून चांगलं म्हटलं ग.
एरवी मला चव कळत नाही आता, त्याच्या पलीकडे मी गेलोय. काय खातो कासया सांगा ते नेणो हे लागते मुखे पैसे नेणो हे लागते. काय खातो नामामध्ये रसना माझी पूर्ण तृप्त आहे, त्यामुळे मला कळत नाही की ते खारट आहे का तुरट आहे का गोड आहे. त्याच्या पलीकडे मी गेलो. दृष्टांत संपला. ही अवस्था आहे त्यांची. आता दंभ म्हणजे काय सांगतो, व्याख्या मागाशी राहिली ती सांगतो. इकडे लक्ष द्या, फार उंचीनं सांगतोय मी. ही अवस्था येणं ही पारमार्थिक उन्नती आहे, आणि अवस्था आली नसताना सुद्धा ती दाखवणं हा दंभ आहे. दॅट्स ऑल. आता गोष्ट सांगतो पुढची, म्हणजे कळेल. एका घरी आम्ही जेवायला गेलो. हे झालेलं सांगतोय ॲज इट इज, जसंच्या तसं. आत्ता नाही का आम्ही जेवलो गायकवाड्यांच्याकडं. उत्तम स्वयंपाक केला होता. कोष्टी महाराज आम्ही जेवायला गेलो होतो. आता छान स्वयंपाक केला होता. मी स्वतः स्वयंपाकी आहे, ते उगीच प्रशस्ती देणार नाही त्यांना. मला स्वयंपाक स्वतःला चांगला येतो. ठराविक लोकांना माहिती, मी सांगितलं नाही अजून कोणाला मला स्वयंपाक येतो. नाही तर लोक विणा काढून घेतील, झाऱ्याच हातात देतील, बसा भजी तळत. मी कधी कोष्टी महाराजांना माहिती आहे, त्यांच्याकडे अनेकदा मी स्वयंपाक केला आहे. त्यांच्या घरी आम्ही एकत्र स्वयंपाक करून जेवलो आहे. आणि रसज्ञ पण आहे, म्हणजे काय खावं याची अक्कल आहे मला, जी कित्येकांना नसते. नसते काय काय लोकांना. मला माझे अनुभव माहीत सांगू शकेन ना. मी आता 40 वर्ष हेच करतो. एका माणसाने माझ्या देखत चहात बुडवून आईस्क्रीम खाल्ली. काय लायकीचं असेल ते मला सांग. हे मी माझ्या डोळ्यांनी बघितलं. म्हणजे चहाचा कप होता, आम्ही हावरटच होतं. आम्ही चहा पिता पिता एकाने आईस्क्रीम आणली, ते द्या इकडं म्हणले. ते आईस्क्रीम उचलली आणि बिस्किट जसं बुडवतात चहात, कशी लागली असेल तर खाल्ल्याशिवाय कशी कळेल. लोणचं कसं खाल्लं पाहिजे, चटणी कशी खाल्ली पाहिजे, म्हणजे त्याच्यात जे षड्रस आहे त्यात पेय आहे, चोष्य आहे. लोणचं चोष्य आहे, म्हणजे ते चुकूनच खाल्लं पाहिजे. चटणी आहे, किती असते ती चटणी, पानात एवढी एवढी चटणी, भातासारखी खाऊन चालेल. आणि तेवढी खाल्ली तर सकाळी परिणाम चांगला असेल. ते खवय्या आपण आहे. ते एका घरी आम्ही जेवायला गेलो. जाऊ दे, ते पुराण राहू दे. आम्ही जेवायला गेलो. माझा एक मित्र पण होता, कीर्तनकार एक मित्र होता. नाव सांगत नाही त्याला, त्याचं नाव सांगत नाही उगत, त्याला पण अडचणीत नको आणायला. तर माझ्या शेजारी बसला जेवायला. आम्ही जेवायला बसलो. उत्तम पंगत रंगात आली. पण गंमत काय झाली, पहिला फुरका मारला मी आमटीचा, मीठ नाही. हाक मारली, म्हणलं ताई इकडे याव. ते बाई आली, नमस्कार. मीठ द्या थोडंसं. पानात मीठ नाही, आमटीत मीठ नाही. ती बाई मीठ आणायला गेली तर ते माझे मित्र होते का नाही बसले ते शेजारी, तिने असं मला हाताने ढोसलं. हा असं काय करतोय माणूस जेवायला बसले. मी त्याच्याकडे बघितलं, का हो मीठ मागताय? हो. म्हटलं नाही आहे ना, तुकाराम महाराजांनी कुठं मागितलं होतं? गोष्ट आता मी काय सांगतो ते नीट ऐका. ते खरं गणित आहे. त्यांना म्हटलं अहो, त्यांना अवस्था आली होती, त्यांना अवस्था आली होती म्हणून त्यांनी नाही मागितली. आपल्याला अजून नाही आली तर मागितलंच पाहिजे, नाही मागितलं तर दंभ. दंभ तुम्हाला सांगतोय. अहो आज आमटीत मीठ नाही हे कळतंय ना, तोपर्यंत मागितलंच पाहिजे.
मीठ नाही द्या. जर आळणी असताना तसंच खाल्लं आणि आम्ही महात्मा झालो ही अवस्था जर दाखवली तर तो दंभ आहे. आपल्याला पाहिजे ना, मागितले पाहिजे. आणि त्याच्या पुढचं सांगू ऐकता, त्याच्यात आळणी आहे, त्यात मीठ नाही, जे जोपर्यंत कळे तोपर्यंत मागितलंच पाहिजे. आणि ज्या दिवशी चव कळणार नाही त्या दिवशी मागायची गरजच असणार नाही. काय गरज आहे त्या वाणी जर तशी झाली, रसना जर तशी झाली. तुकोबारा म्हणतात या अवस्थेला मी आल्यामुळे लोकांना कळत नाही, लोक मला दांभिक म्हणतात. म्हणेनात का, पण तरी तुझे भक्त आम्ही तुझे भक्त आहोत. तैसे शब्द आहे द्रुपदात. तैसे म्हणजे कैसे, तैसे म्हणजे कैसे. तुकाराम महाराज त्याचं पहिल्या चरणात वर्णन केलं. प्रीती नाही रायावर लिहिले गाता, प्रीती नाही रायावर लिहिले गाता, प्रीती नाही पहिला दृष्टांत पहिल्या चरणात आहे. विस्तार नाही करणार तीनही चरणाचा, फक्त संक्षेपाने सांगणार. एखादा राजा असतो, पूर्वी राजाला अनेक बायका असायच्या. दस्तूर खुद्द छत्रपतींना सुद्धा 8 राण्या होत्या. आपण इतिहास बघा, आता उद्या श्रावण महिना सुरू होईल बघा. माता भगिनी खूप त्या कहाण्या वाचतात. उगीच एक दिवस मी कहाण्यांचं पुस्तक वाचलं, आश्चर्य वाटलं मला. तुम्ही बघितलं कधी कहाण्यांची ऐकलेत? एक आटपाट नगर होतं, तिथे एक राजा राज्य करीत होता. त्याला 2 राण्या होत्या, एक आवडती. हा फॉर्मेट कुणी केलाय त्याचा मी फार वर्ष शोधलो. ते सगळ्या कहाण्या काय आटपाट नगरात झाल्या, एक सुद्धा अहमदनगरला नाही. काही एखादी म्हसोबा नगरात नाही. माझ्या प्रिय श्रोत्यानो, मी विनोद केला नाही, ज्ञानेश्वरी सोडून आपण किती दिवस या भाकड कथा वाचणार आहोत, आपलं आयुष्य फुजूल घालवणार आहोत. तसा एक राजा होता उत्तानपाद नावाचा, दोन राण्या होत्या, एक सुरुची एक सुनीती. माझं भाग्य थोर आहे, माझ्या भाग्याचा हेवा मलाच वाटतोय. गोष्टी महाराज साक्षी आहेत. भगवत पूज्यपाद संत डोंगरेजी महाराज होते, त्यांचं दर्शनसुद्धा दुर्मिळ होतं. डोंगरेजी महाराज 1986 गेले ते. सुवर्णकांती होती, गुडघ्या एवढा पंच असायचा, अंगावर उत्तरी होतं, यापेक्षा काही नव्हतं. पण भागवत कथा जे सांगत होते ते अलौकिक असायचे. त्यांची भागवत कथा ज्यांनी ऐकली त्यांना आत्ताच्या भागवत कथा म्हणजे ऑर्केस्ट्रा वाटला तर नवल नसावं. भागवत कथांचा आम्ही ऑर्केस्ट्रा करून टाकलाय. एकही वाद्य नसायचं त्यांच्या भागवत कथेत, विचारा साक्षी म्हणून. ते भागवताला बसण्यापूर्वी स्वतः वृंदावनात जात असत, भागवत कथेला आरंभ होत असे, आणि कथा संपल्यानंतर त्यांना पूर्वपदावर येण्यासाठी काही वेळ जात असे, असं ते साधुत्व होतं. त्यांना दर्शन दुर्मिळ होतं, पण त्यांच्या श्रीचरणाजवळ बसून त्यांच्या श्रीमुखातून 3 वेळा भागवत महापुराण ऐकण्याचा परमयोग मला आला, ही माझी परमार्थातली सर्वात मोठी संपत्ती आहे. इतकं सुंदर सांगत होते डोंगरेजी महाराज. मी का सांगतोय ते म्हणजे जे सुनीती आणि सुरुची याबाबतीत फार सुंदर सांगितलं होतं, हिंदीमध्ये सांगायचे त्यांचे. सुनीती प्रिय नाही होती, सुरुची प्रिय होती आहे असं म्हणायचे. एक एक शब्द असा स्लोगन होता.
चांगली नीती कुणाला आवडते? माणसं रुचीमध्ये रमलेत, नीतीत नाहीत, असं ते म्हणायचे. पण सुनीतीवर जर राजाचं प्रेम नसलं तरी तिची सत्ता कायम होती. बहुभार्या पद्धत होती पूर्वी, आता ती नाही आहे. पण मी पूर्वी जे कायदे होते ते हिंदू पिनल कोड होतं. जे विधिज्ञ असतील त्यांना कळेल मी काय बोलतो आहे. 1950 पूर्वी जे कायदे ते सगळे हिंदू पिनल कोड आहे, आणि 50 नंतरचे कायदे इंडियन पिनल कोड आहे. ते हिंदू पिनल कोडमध्ये मोठ्या बायकोला जास्त हक्क आहेत असं आहे. कधी ते सांगेल, आता ते काय मला इथं ऍक्ट बुक दाखवायचं नाही आहे तुम्हाला. पण तिची सत्ता कायम असते. एक छोटं उदाहरण देतो, जास्त बोलत नाही. त्याच भागवतामध्ये लोकांना नाही पटलं प्रल्हादाचं. प्रल्हाद अपराधीच वाटत होता हिरण्यकश्यपच्या राज्यात. म्हणून राजयाचा पुत्र अपराधी देखा तो काय आणि का दंडवेल. तो जगाला अपराधी असेल पण त्याचं योग्य होतं ना. हे सगळे दृष्टांत मोठे सांगण्याजोगे आहेत. पण तुकाराम महाराज म्हणतात, तैसे दंभे झालो तरी तुझे भक्त वास यमदूत न पाहती विठोबा रघुमाई. जय जय शेवटचा दृष्टांत आहे. पण हा दृष्टांत कळण्यासाठी तुम्हाला जनावरांच्या बाजारात जावं लागेल तर कळेल. हे महाराजांनी कसे कसे दृष्टांत दिलेत गाथ्यामध्ये. आपण शेतकरी लोक आहेत. मी एकदा गेलो होतो इथं आपल्या काष्टीला बाजार भरतो का नाही, ते दलाल असतात, ते रुमात असं काहीतरी करतात ते देव जाणे. अजून रुमालातलं ते कळलंच नाही काय भानगड आणि त्याच्यावर त्यांच्या किमती ठरतात. हा बैल 2 दाताचा आहे, 4 दाताचा आहे. त्या बैलाच्या पाठीवर अशी गोम बघितली जाते, गोम आहे का
म्हणजे चार पायाच्या बैलाचंच सांगतोय, त्याच्यात काय गोम आहे काय बघतो, बघितली जाते. सर्वसामान्य माणसाला नाही कळत ते. माझे आजोबा हे चांगले शेतकरी होते, मला काही फार तेव्हा कळत नव्हतं. मी मुंबईला असल्यामुळे ते सावकार होते मुंबईला असताना. इकडे नंतर शेतीवाडी केल्यानंतर ते आमच्याकडं अशी हत्ती एवढी बैलं होती मोठी. 72 दुष्काळात ती कमी झाली, पण अशी बैलं होती. आणि आपल्या जुन्या लोकांना माहीत असेल ती पहिली करडीची ढपला पेंड असायची, मग ती अशी कुरडीन तोडायची आणि ते खडे बैलांना मी चारलेत. मजा वाटायची ते चारायला मुंबईहून आल्यावर. 2 रुपये 5 रुपये कधीतरी पाहुणे द्यायचे, आलेल्या पोरांच्या हातात द्यायची पद्धत. ते मी साचवून ठेवले होते पैसे, हे झालेलं सांगतोय. ते साचून ठेवले ठेवले पंढरपूरच्या वारीला गेलो, आणि येताना कौतुक म्हणून मी त्या घोंगडे गल्लीतून 2 झुली आणल्या बैलांना. आपल्या घरी बैल आहेत, झुली आणल्या. मला वाटलं आपले आजोबा फार शाबासकी देतील की नातू चांगला निवडला. झुली घेऊन बैलच अशी होती गोटीसारखी, झुली बिली मस्त आणल्या मी. तर घरी आलो त्या झुली दिल्या आजोबांना, अहो शाबासकी तर लांबच, शिव्याच बसल्या. म्हणजे माझ्यावर खूप रागवले आजोबा, कशासाठी आणलं म्हणले, टिंब टिंब टिंब. त्या काळात म्हणजे असं आपल्या पोरांचं फाजील कौतुक करणारे बाप नव्हते. आता जे चालू आहे लोकांचं, पूर्वी मी आता खूप उदाहरणं देईल सगळी सांगत नाही, एक सांगून जातो. कर्मवीर भाऊराव पाटील ज्यांनी रयत स्थापन केली, त्यांचं लग्न लवकर झालं आणि पहिल्या दिवाळ सणाला जेव्हा त्यांचे सासरे आले मुलीला घ्यायला, ते जेवता जेवताच विचारलं काय करतात जावय बापू. कर्मवीर अण्णाच्या वडिलांनी सांगितलं काही नाही, गावात कुत्री मारत बोंबलत हिंडतेत, असं उत्तर दिलं त्यांनी. असं मोठं कौतुक नव्हते करत, जे आहे ते सांगणारे पालक होते. आमच्या आजोबांनी शिव्याच घातल्या मला. पुढं काय सांगतो ते ऐका, हे कशासाठी आणल्या जुली. म्हटलं आपली बैल आहे, बैलपोळा जवळ आलाय, त्याच्या झुली घातल्या पाहिजेत. सगळं गाव जाते झुली घेऊन, आपल्या बैलांना झुली नाही म्हणून आणल्या. ते माझ्या आजोबाने सांगितलं गावातले लोक घालतात कारण त्यांच्या बैलांची हाडकं दिसतात, ते झाकण्यासाठी झुली आहेत, आपली बैलं चांगली त्याच्या झुली घालायच्या ना, असं त्यांनी वर्णन. गोष्ट संपली. जे ते जनावरातलं कळणं हे मला तेव्हा कळत नव्हतं, ते जावर बाजारात गेल्यानंतर कळतं. हा जो दृष्टांत दिला तुकाराम महाराजांना, घोड्याचा दिलाय. हा शेवटचा दृष्टांत घोड्याचा आहे. ते घोडं घेताना, घोडी आहो किती लक्षावधी किमती आहेत घोड्यांच्या, अगदी 1 लाखापासून 25-50 लाखापर्यंत घोडी आहेत. पण तो घोडा घेताना सुद्धा त्या सगळ्या काही त्याच्या खाणाखुणा असतात, त्या शोधाव्या लागतात. इकडे लक्ष द्या, ते काही काही घोड्यांना खोडी असतात. एखाद्या घोड्याला 5 खोडी, एखाद्याला 10 खोडी, एखाद्याला 20 खोडी, एखाद्याला 25 खोडी, एखाद्याला 32 खोडी, एखाद्याला 50 खोडी. सगळ्यात बेकार घोडं 72 खोडीचं. ज्याला 72 खोडी आहे का ना, ते एकदम बेकार घोडं, फुकट दिलं तरी घ्यायचं नाही. त्याला 72 खोडी आहे, हे पण घोड्याविषयीच बोलतोय, हे ध्यानात ठेवा. आणखी उगच तुम्ही कुठेतरी श्लेष अलंकार करून दुसरीकडे लावू नका. हे 72 खोडीचं घोडं एकदम बेकार असतं तुम्हाला सांगतो. पण इकडे लक्ष द्या, पण त्या घोड्याच्या मानेवर जर एक केसाचा असा भोयरा असतो निसर्गता, जशी बैलाच्या पाठीवर गोम असते तसं एखाद्या घोड्याच्या मानेवर असा केसाचा भोवरा असतो, त्याला देवमणी म्हणतात. असा जर घोडा एखादा मिळाला, कोट्यावधी घोड्यात एखादा घोडा असतो की त्याच्या कंठामध्ये देवमणी असतो, असा देवमणी असणारा घोडा जर दिसला तर किंमत जेवढी असेल त्याच्यात 1 रुपयासुद्धा कमी न करता घ्यायचा. आणि त्यावेळी 72 खोडीकडे दुर्लक्ष करायचं आणि त्या देवमण्याला प्राधान्य द्यायचं. 72 खोडी त्याच्यातून वजा आहे. तुकोबारा देवाला म्हणतात असू दे माझ्यात 72 खोडी, पण तुझा देवमणी माझ्या कंठात आहे, त्यामुळे मी श्रेष्ठ आहे, असं तुकोबारायचं म्हणणं आहे. 72 खोडी तरी देवमणी कंठी, तैसा मी जगजेठी म्हणे तुका ज्ञानेश्वर.
ज्ञानराज मावरे तुकाराम ज्ञानेश्वर मावरे ज्ञानराज मावरे ज्ञानेश्वर मावरे ज्ञानराज महाराज ज्ञानेश्वर मावरे ज्ञानेश्वर मावरे ज्ञानराज ज्ञानेश्वर मावरे आपल्या सावतामाळी मंडळाने खूप मोठी चांगली प्रगती केलेली आहे, पण तरी मी काही गोष्टी मांडणार आहे. कारण या मंडळाचा मी जरी यात सहभागी नसलो तरी फाउंडर मेंबर आहे. आणि इथं तेव्हा मंदिर नव्हतं, आम्ही बाहेर मंडप करून सप्ता करत होतो. आणि त्यावेळेस मी आवाहन केलं या सगळ्या मंडळींना इथं सावता महाराजाचं मंदिर झालं पाहिजे. सगळ्या या म्हसोबानगरच्या लोकांनी ते मान्य केलं आणि अत्यंत चांगलं मंदिर बांधलं. त्यास खूप वेळाला कीर्तनात माझ्या पाऊस यायचा, असं अनेकदा झालं. हा अत्यंत चांगला मंडप झाला. माणसं दाटीवाटीनं बसायची, असं इथं बसलेली माणसं मी बघितलीत. मला उभं राहायला जागा नसायची, एवढी गर्दी असायची. बहुतेक आता मैदान मोठं झालं आहे असं वाटतंय. हा दुसरा मंडप झाला. मंदिर आपली खूप चांगली असली पाहिजेत म्हणून सूचना दिल्यापासून परिसरात झाडी झाली, चांगल्या पद्धतीची झाडं लावली गेली, फुलझाडं लावली गेली, मंदिराचं सुशोभीकरण झालं. पण सगळ्यांना माझं आवाहन आहे, आणि ते आवाहन असं आहे की ही कीर्तनं 9 ते 11 पेक्षा 7 ते 9 करावीत, असं माझं तुमच्याकडे मागणं आहे. आणि मगाशी मी आलो तेव्हा जेवायला खूप गर्दी होती, त्यातली बरीचशी अंतर्धान पावली असं वाटतं. मी आलो ना तेवढ्या पंक्ती दिसल्या, मी म्हटलं किती गर्दी आहे कीर्तनाला, खूप माणसं जेवत होती. विनोदाचा भाग सोडून द्या, पण कीर्तनही पूर्वीच्या काळात 9 ते 11 कीर्तनं होत असत खेड्यापाड्यात. आता आम्ही सुधारलोय, सुशिक्षित झालोय, वेळेचं मूल्य कळतं. 11 वाजता कीर्तन संपल्यानंतर जागर भजन, किती लोक असतात जागराला? कोणी नसतं. मंडळाने 2 लोक बसवलेले असतात, एक चहा द्यायला, एक नारळ द्यायला. चहा देणारा चहा देऊन जातो, नारळ देणारा त्या बुवाला सांगतो तुझं भजन चालू दे, मी इथं झोपलोय, भजन झाल्या उठव, तुला नारळ द्यायचा आहे. असे उद्योग भजनाचे चालले. तुम्हाला सांगतो आमच्या गावात असं जागर भजन चाललं होतं, 3 भजनी आणि 16 भोंगे. आमच्यात एक डॉक्टर खतावकर म्हणून प्रतितेज डॉक्टर होते, ते आले मंडळात बघितलं तर 3च. अहो म्हणले आमचे पेशंट आहेत, एखादा पेशंट मरेल या आवाजाने. मी हे काही विनोद सांगत नाही, आपली मुलं अभ्यास करत असतात, वृद्ध माणसं असतात, त्यांना झोप येत नाही, वयस्कर माणसं असतात, हे सामाजिक भान आम्ही ठेवलं पाहिजे. सर्वांनी विचार करावा आणि 7 ते 9 कीर्तन करून नंतर अन्नदान करा, खूप चांगलं होईल. माझं तर प्रामाणिक मत आहे कीर्तनं 6 ते 8च करा. कालचं कीर्तन मी 5:30 ते 7:30 केलं, फार आनंद वाटतो. कारण 10:30 वाजल्यानंतर बरेचसे श्रोते सूर्यफुलाच्या शेतासारखे असतात. 10:30 नंतर एक तर चांगले जेवलेले असतात गोडाधोडाचं, आणि मी अभ्यासलं की 2 माणसं खोटं बोलतात, एक जेवणारा आणि दुसरा झोपणारा. जेवणारा नको नको म्हणतो, वाढलं की खातोच, खोटारडाच असतो. आणि झोपणारा पण तसा, त्याला झोप लागली ना त्याला विचारा झोपलाय का. एक असेच कीर्तनात झोपले माझे, मी त्यांना म्हणलं का हो झोपताय का, त्याने मलाच विचारलं कधी. नाही सुद्धा म्हणलं नाही हा, विचारला कधी. आता मी त्याला सांगितलं अरे बाबा मी इथं बघतोय तुला डुकला लागला तू झोपतोय, तो कशावरून? तर म्हणलं तुमची मान हालती आहे, त्याची मान अशी डुकल्या काढत होता मान हालती आहे. त्यांनी मला त्याच्यासुद्धा
त्याची सुद्धा उत्तरं दिली. तर म्हटलं मान हालणारच, तुम्ही सांगतोय तो मुद्दा पटतोय मला आणि म्हणून मी मान हाल. असले श्रोते असल्यावर आम्ही काय करावे? काही काही श्रोते म्हणतील आत्ताशी कीर्तन सुरू झालं. माझ्या प्रिय श्रोत्यानो, तुम्हाला जर वाटतंय का हे बघ किती छान होईल, 6:30 आपलं यायचं, बरं आता काही स्वयंपाक नाही, महिला मंडळांना सुद्धा यायचं आणि जेवायला जेवूनच घरी जायचं आहे, काय अडचण आहे? घरच्यांना सांगायचं मंदिरात जेवायला या, चुलबन आमंत्रण आहे. गोविंद शेठ याच्यात काय अडचण आहे का? सगळ्यांना जेवण आहे ना, सगळ्यांना जेवण आहे, मग काय अडचण आहे? काहीच अडचण नाही. प्रामाणिकपणानं सावता बाबाला स्मरून सांगा, 6 ते 8 कीर्तन झालं तर किती छान होईल, होईल का नाही? 7 ते 9 म्हणा, 6 ते 8 म्हणा, 9 वाजता कुशाल पंक्ती घाला की काय अडचण आहे? काहीच अडचण नाही. याचा विचार तुम्ही प्राधान्यानं करा आणि पुढच्या वर्षी तसा बदल करा. पुण्यामध्ये आमची सगळी कीर्तनं 6 ते 8 आहेत, त्यापेक्षा आळंदी पंढरीचे सगळे फड आहेत ते 7 ते 9 कीर्तन आहेत, कुठेही 9 ते 11 नाही हे लक्षात ठेवा. आम्ही बदल केले पाहिजे, हा बदल तुमच्याकडनं अपेक्षित आहे. सर्वांना माझं आवाहन आहे, आपला उत्सव खूप चांगला चाललाय, वाईट खाऊ नका. मटण मासे मांसाहारा चांगला नाही हे सांगण्याचं कारण, परवाच्या दिवशी गटारी अमावस्या आहे. त्याला केवढं घाणेरडं नाव कुणी दिलं याचा मी अजून शोध घेतोय. वास्तविक ती दीप अमावस्या आहे, दिव्याची अवस म्हणतात, म्हणजे त्या दिवशी दिवे घासायचे, पाटावर ठेवायचे, त्याची पूजा करायची, अशी ही मंगलमय अमावस्या आहे, चांगली आहे. तिला गटारी अमावस्या का नाव दिलं आहे याचा मला नंतर शोध लागला, कारण घरातलाच दिवा जर गटारीत पडला असेल ते नाव सार्थच म्हटलं पाहिजे. हे विनोद नाही करत आहे, वाईट वाटतंय सांगताना सुद्धा. तरुण पिढीला प्राधान्यानं सांगेन की फार वाईट आहे. आज आमच्याकडे हरित क्रांती झाली भीमेच्या कृपेनं, त्याच्यामध्ये दारूचा लाल रंग येता कामा नये. वाईट खाऊ नका, वाईट पिऊ नका. बरीचशी माणसं संध्याकाळी नशेतच असतात, ते बघितल्यावर वाईट वाटतं, लक्षात ठेवा. वाईट पिऊ नका. पारणाचे आचार्य गुरुवरे पुंडलिक महाराज वेळूकर सांगायचे की दारू पिऊन माणूस बुद्धिभ्रष्ट होतो, त्याला कळत नाही काही गोष्टी. आम्ही हे सगळे सांगतोय की आम्हाला काही वेळ न जात म्हणून सांगत नाही. व्यसनी समाज असता कामा नये, वाईट पिऊ नका, परस्त्री पाप नजरेने पाहू नका. अहो काय सांगणार, तो एक कीर्तनातच आला माझ्या पिऊन. ते चोपदार असतात ना, त्याने त्याला हाकललं, नका इकडं, तिकडं जा, तिकडं जा. तो तिथनंच ओरडायचा, मला महाराजांना प्रश्न विचारायचा आहे, मला महाराजांना प्रश्न विचारायचा आहे. मी त्या चोपदाराला म्हटलं त्याला येऊ दे इकडं, आणि काय विचारायचं ते विचारू दे, आणि ही गावात वाजणारी घंटा आहे, उद्या गावभर सांगेल, रात्रीच्या महाराजाला काहीच येत नाही. तो आला, आला माझ्या पायावर डोकं ठेवलं. तशा स्थितीत पाया पडला बरं का, त्याला वाटलं इथं पाया पडावं लागतं आहे, आणि माझ्याकडे असा बघायला लागला. ते बघणंही विचित्र असतं, तुम्ही बघून बघा, असं माझ्याकडे बघा. मी त्याला म्हटलं काय काम आहे, म्हटलं मला प्रश्न विचारायचा आहे तुम्हाला, म्हटलं विचारा. मला वाटलं काय विचारेल, विचारून संसारातला एखादा प्रश्न विचारेल. त्याने मला विचारलं उत्तर देणार का, जे मला दमात विचारलं. मग मी जरा सावध झालो, म्हटलं मला उत्तर आलं तर देईल, नाही तर नाही देणार, कारण मला पण सगळं येत नाही, आपण सावध असावं. उद्या आपल्यालाच विचारायचा पहिल्या धारेची कुठं मिळते, आपण काय सांगणार, आपण वारकरी माणूस कधी त्या रस्त्याला आपण गेलो नाही, आपण काय सांगणार, आपण आपलं सावध असावं. त्यांनी मला प्रश्न विचारला, तुम्हाला अगस्त्य ऋषी माहिती आहे का? मी आश्चर्यचकित झालो, याला अगस्त्य ऋषी माहिती आहे म्हणजे याने पुराण वाचलं आहे. अगस्त्य ऋषी माहिती आहे, महान ऋषी होते. मग तो अगस्त्य किती घोटात सागर प्याला? म्हटलं 3 घोटात प्याला. मग मी 1 घोटात 9 सागर पिऊन आलो. तो मोठा का मी मोठा? म्हटलं तूच मोठा, आता तुझ्यापेक्षा कोण मोठा असेल या जगामध्ये. इतकी बुद्धिभ्रष्ट ती पोरं होतात महाराजा.
तुम्हाला काय सांगू, आमच्या एक पारमार्थिक भगिनी आहेत, कोष्टी महाराजांना माहिती आहे, अंजलिताई ओक, त्या फेसबुकमध्ये आहेत. त्यांनी एक वाक्य फार चांगलं लिहिलं होतं बरं का, फार चांगलं. कधी कधी त्या टाकतात पोस्ट. त्यांनी काय लिहिलं होतं, नवीन दारुड्यांचा जन्म गटारी अमावस्येला होतो. त्यांनी लिहिलं होतं, वाईट पिऊ नका, वाईट खाऊ नका, परस्त्री पाप नजरेने पाहू नका, दररोज आंघोळ करा, तुळशीला पाणी घाला, एकादशीला उपवास करा, जय जय रामकृष्णारी मंत्र म्हणा, आळंदी पंढरीची वारी करा, आणि सुखानं संसार करा. आणि सगळं करण्यासाठी गळ्यात तुळशीची माळ घाला. त्याच्यासारखा आनंद कशातच नाही महाराजा, लक्षात ठेवा. मी अनेक महापुरुषांची चरित्र वाचली, त्याच्यामध्ये सद्गुरू दादा महाराज सातारकर एक महान संत होते. ते दादा महाराज सातारकर असं सांगायचे, त्यांच्या चरित्रात आहे. ते पंढरपूरला गेले, दिंड्या पताका वैभव बघितलं आणि गळ्यात तुळशीची माळ घातली, वास्कर फडावर जाऊन नाचायला लागले. त्यांच्या जोडीला एक काकावाणी नावाचे ग्रस्त होते. त्याने विचारलं, का नाचताय? त्याने आनंद झाला आहे. कशाचा आनंद झाला? ते त्याने सांगितलं, माळ घातली याचा आनंद झाला. त्याने विचारलं, त्यात कसला आनंद? ते दादा महाराज म्हणाले, काल गळा मोकळा होता, तेव्हा जर मरण आलं असतं तर कुणाचा म्हणून मेलो असतो? आज गळ्यात माळ पडली, आनंद याचा आहे की उद्या जरी मरण आलं तर ज्ञानोबा तुकोबाचा म्हणून मरेल, असं दादा महाराज दिलेलं उत्तर आहे. हे फार महत्त्वाचं आहे. मी आयुष्यात तर असं असं कोणी जर राहिलं असेल तर जरूर गळ्यात तुळशीची माळ घाला. अस्ती तर घातली असती असं आम्ही अडचणी ठेवली नाही, आम्ही गाडी तर तुळशीच्या माळा ठेवल्यात. कोणाला जर उपरती झाली तर त्यांनी यावं घालावं, आपलं आयुष्य बर्बाद न करता. अहो किती आनंदी माणसं आहेत ती सगळी बघा, किती सुंदर ती मुलं नाचतायत, भजन करतायत. त्या मुलांचंही मला कौतुक वाटलं, आणि कौतुक त्यांचं करणार नाही मी. कौतुक केलं मुलं बिघडतात. मी कौतुक केलं तर त्यांच्या आईबापाचं करेल, की ज्यांना वाटलं की आपला मुलगा साधू व्हावा, ते आईबाप धन्य आहेत, लक्षात ठेवा. त्यांचं कौतुक केलं तर काय. माझं प्रामाणिक मत आहे की DJ पुढे नाचण्यापेक्षा कीर्तनात नाचणारी मुलं निश्चित स्वरूपानं कौतुकाला पात्र आहेत, हे लक्षात ठेवा. तेव्हा मी आलो, मला बरं वाटलं, पण माझी एकच मागणी तुमच्याजवळ आहे, त्याचा विचार करा. पुढच्या वर्षीची कीर्तनं 7 ते 9 करा, म्हणजे त्याच्यात आम्हाला सगळ्यांना आनंद राहील. तुम्हा सर्वांना धन्यवाद अदा करतो आणि झालेली सेवा सामंता महाराजांच्या चरणी समर्पित करतो. किंबहुना तुमचे केले धर्म कीर्तने सिद्धी गेले, येथे माझे जवरले पायी कपण विठ्ठल. जय जय विठ्ठल, जय जय विठ्ठल, जय जय विठ्ठल. कोष्टी महाराज हे YouTube चॅनल आजच सबस्क्राइब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. शुद्ध सांप्रदायिक चाली, कीर्तनं, प्रवचनं, कथा, पारायणं असे वारकरी संप्रदायाशी संबंधित व्हिडिओ पहा. आपणही पहा आणि इतरांनाही आग्रहपूर्वक सांगा.